ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. कुठेही असलो तरी घाम काढल्याशिवाय गप्प बसत नाही, हे विधान आहे मंत्री नितेश राणेंचं. काय म्हणालेत मंत्री नितेश राणे पाहूया. आम्ही गाव सोडून शहरांकडे आलो रोजगाराच्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने. आणि आज मुंबई, ठाणा, कल्याण, डोंबिवली आजूबाजूच्या परिसरात राहिलो असलो तरी आमच्या सगळ्यांमध्ये असलेला संवाद, नातं, गावाकडे गेल्यानंतर आठवणीने एक दुसऱ्याला फोन करणं, विचारपूस करणं, हे आम्ही आताही कोणीच आपण सोडलेलं नाही. आणि सन्मान्य राणे साहेब आणि आपल्या सगळ्या जणांचं ते एक अतूट नातं आहे. राणे साहेबांनी आपल्या राजकीय प्रवासामध्ये कोकणातल्या जनतेसाठी जे काही योगदान दिलं, जे काही विकासासाठी प्रयत्न केले, मी आणि निलेशजी नेहमी सांगतो की नवीन माणसं जोडण्यापेक्षा राणे साहेबांनी, सीताराम राणे साहेबांसारखे जोडलेली माणसं यांना जोपासणं आणि सांभाळणं हे आमच्या दोघा जणांचं काम आहे. आणि म्हणून आवर्जून इथे उपस्थित आहे. आजच सकाळी मी केळकर साहेब, मी मुंबईच्या महापौरांना एक पत्र लिहिलं आहे. मुंबईच्या महापौर पण आमच्या कोकणातल्याच आहेत, ऋतू तावरे, आमच्या पेंडूर गावाचे आहेत मला वाटतं, मालवण. आणि कुठे खारेपाटी, म्हणजे दोन्ही बाजूने आमच्याच आहे. आणि त्यांना पत्र लिहिलं की मॅडम, आपण कोकणातले आहात, आज आपण मुंबईतल्या राहणाऱ्या कोकणातल्या जनतेचे आशीर्वाद घेऊन आज आपण महापौर झालेला आहात. आज मुंबईत कोकण आणि कोकणात मुंबई हे समीकरण वर्षानुवर्ष आपण पाहतो. पण मुंबईतला राहणारा, ठाण्यातला राहणारा, कल्याण डोंबिवलीतला राहणारा जो आपला कोकणातला माणूस आहे, त्याच्यासाठी हक्काचं एकही कोकण भवन आजपर्यंत आपण या शहरामध्ये उभं करू शकलो नाही. ज्या वास्तूमध्ये कोकणातला माणूस गेल्यानंतर आपली खाद्य पद्धती, आपली खाद्य संस्कृती, आपली एकंदरीत भजन संस्कृती असो, आपले नाट्य, विविध आपल्या दशावतार सारखी नाटकं असतील, की आपल्या विविध खाद्य पदार्थ जे आपल्याला भेटतात, जे असंख्य या बचत गट स्टॉलमध्ये आपल्याला उपलब्ध होतील, या सगळ्याचं एक केंद्र म्हणून आणि त्याबरोबर आपले जे मुलं मुली जे इथे शिकतात किंवा जे गावावरून जे आपण काही लोक कधी कधी नातेवाईकांना भेटायला येतो, आपल्याही हक्काचं त्या त्या शहरामध्ये कोकणातलं भवन असलं पाहिजे, ह्या संबंधितची मागणी मी मुंबईच्या महापौरांकडे केली आहे. म्हणून आता मी केळकर साहेबांनी पण हेही सांगितलं की साहेब, मुंबईमध्ये तर होणार आहे, तुम्ही आणि आता सीताराम राणेजी आमच्या ठाण्यामध्ये पण हक्काचं कोकण भवन उभं करा, हे मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने. राणे साहेब, तुमची जबाबदारी ह्याच्यामध्ये दुप्पट आहे. तुम्ही महापालिकेमध्ये बोला, पायाच्या आयुक्तांशी मी स्वतः बोलतो, मी मुख्यमंत्री साहेबांशी बोलतो. कोकणातल्या माणसाच्या ह्या शहरांमध्ये असलेलं योगदान, मग मुंबई असो, ठाणे असो, कल्याण डोंबिवली, कुठल्याही शहरामध्ये कोकणातल्या माणसाच्या शिवाय मुंबई, ठाणा हे आजूबाजूचे परिसर चालूच शकत नाही असं मानणारे देखील नाही. आज मी एकंदरीत मंत्रालयाचा हिशोब घातला, विधिमंडळाचा हिशोब घातला, प्रत्येक दुसरा माणूस आमचा कोकणातला भेटतो आम्हाला. एक गावाचा इथे ओळख देतो, दुसरा मालवणीमध्ये हाक मारतो, दुसरा काहीतरी वेगळं बोलतो. म्हणजे कोकणातला माणूस प्रत्येक पावलावर आपल्याला भेटतो. म्हणून त्याची काळजी घेणं, त्याला ताकद देणं, हेही लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्या जणांचं काम आहे. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये या शहरांमध्ये महापालिकेच्या माध्यमातून चालणारं त्या भूखंडावर असलेलं हक्काचं कोकण भवन हे आपल्या ठाण्यामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये उभं राहिलंच पाहिजे, हे आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आवर्जून ही मागणी आहे आणि हक्क आहे आणि आपला हट्ट पण आहे, असलाच पाहिजे. त्याशिवाय आपल्या सीताराम राणेजींना सांगून तुम्ही गप्पच बसू नका. पुराचं सभागृह पाहिजे डोक्यावर घ्या, शेवटी आपल्या रक्तातच आहे.
आम्ही बघा कुठेही असलो तरी काय घाम काढण्याशिवाय गप्प बसत नाही. राणेंचं गुणधर्म आहे ते. म्हणून आपण जिथे असो आपला आवाज असला पाहिजे लोकांच्या समोर. लोकांना वाटलं पाहिजे की नाही बाबा, जसं विधिमंडळामध्ये आणि लोकसभेमध्ये राणे आहे तसे ठाण्या महापालिकेच्या सभागृहामध्ये पण एक राणे आलाय असं लोकांना वाटलं पाहिजे आणि अनुभव घेतला पाहिजे. तसं आपण दणानून सोडाल असं माझा ठाम विश्वास आहे.